सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि जे बेल आयकॉन दिसतंय त्याला प्रेस करा. ते ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुमची एकही रेसिपी मिस नाही होणार. तर आज इथे साबुदाणा मी बनवून दाखवते आहे. जसं नेहमी आमच्या घरी केला जातो तशा पद्धतीने मी दूध घालून साबुदाणा कसा मोकळा आणि पूर्ण दाणे फुललेले कसा बनवायचा ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर साबुदाणा घेतलेला आहे इथे भिजवलेला, शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, बटाटे आणि दूध एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. बटाट्याचे बारीक काप केलेले आहे मी. उकडलेला बटाटा नाही घालणार आहे. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे. तुपातच हा साबुदाणा तुम्हाला करून घ्यायचा आहे, तेलामध्ये शक्यतो नाही करायचा. तुमच्या साबुदाण्याच्या जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी चिरलेली तिखट मिरची इथे वापरते मी. मिरची चांगली तळू द्यायची आहे तुपामध्ये. त्यानंतर त्यामध्ये बटाटे घालायचे आहे. कच्चा बटाटा इथं मी धुवून घेतलेला आहे बारीक चिरून आणि याला पूर्ण गोल्डन ब्राऊन रंगाचं होईस्तोवर आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं हे बटाट्याचा फ्लेवर. तर बटाटा आता तुपामध्ये नीट फ्राय होत आहे आणि मिरची पण नंतर पूर्ण गोल्डन आणि ब्राऊन रंगाची होते. तुम्ही व्हिडिओमध्ये नंतर पुढे बघा. एक 2 ते 3 मिनिटात हे बटाटे पूर्ण फ्राय होऊन लगेच शिजतात. याला काहीच वेळ लागत नाही. उकडलेला बटाटा घालायचा असल्यास तुम्ही तो पण घालू शकता, पण अशा ह्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर आता बटाट्याला कलर चेंज झालेला आहे आणि मिरची पण पूर्ण फ्राय झालेली आहे. मिरचीचा तिखटपणा पूर्ण त्या तुपामध्ये उतरतो. त्यानंतर जो भिजलेला साबुदाणा आहे 1 कप तो मी इथे घालून घेते आहे आणि 1 कपापेक्षा थोडं कमी मी इथे दाण्याचं कूट घालून घेते आहे. समजा 1 वाटी तुम्ही साबुदाणा घेतला तर पाऊण वाटी याला तुम्ही कूट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घालते चवीनुसार आणि याला नीट मिक्स करून घेणार आहे मी. साबुदाणा भिजू घालताना त्याच्यात बऱ्याच जणांचा साबुदाणा नीट भिजत नाही. तर त्यासाठी जेव्हा तुम्ही स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्याच्यात थोडंसं बोट आपलं बुडाल्यानंतर 1 इंच पाणी वर राहील असं पाणी टाकून मग तुम्ही साबुदाणा रात्रभर भिजू घालायचा आहे. नुसतं धुवून पाण्याने त्यात पाणी न ठेवता भिजू घालायचं नाही आहे. तर हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता दूध घालते मी. 2-3 चमचे मी इथे दूध घालून घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे, आणि याला नीट मिक्स करणार आहे. दुधाने बघू शकता दूध घातल्यानंतर पण चिकट होत नाही, त्याचा गोळा बनत नाही साबुदाण्याचा. साबुदाणा भिजवण्याची जी मी पद्धत सांगितली त्या पद्धतीनेच तुम्ही साबुदाणा भिजवा. दूध घातल्यानंतर याच्यात मी आता थोडीशी साखर घालणार आहे. साखर आणि मीठाचं कॉम्बिनेशन किंवा साखर मीठ लिंबू हे तिन्ही कॉम्बिनेशन खूप छान लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आता इथे लिंबू पण पिळू शकता, पण बरेच जण दही टाकून खातात, त्यामुळे लिंबू तुम्ही साईडला पण सर्व करू शकता याच्यात न पिळता. साखर घातल्यानंतर मी याला नीट मिक्स करून वाफ दाबून घेणार आहे याची. आता साबुदाणा तसाच ठेवायचा नाही, वाफ दाबल्याशिवाय साबुदाणा कधीच करायचा नाही. सगळं मिक्स झाल्यानंतर त्याची एक 5 मिनटं परत वाफ दाबून ठेवायची आहे. कमीत कमी 3 ते 4 मिनटं वाफ दाबल्यानंतर साबुदाणा फुललेला आहे, मोकळा दाणा झालेला आहे. तुम्ही बघू शकता. दूध घालून पण जरा पण त्याचे दाणे चिटकलेले नाही, किती मोकळा झालेला आहे तुम्ही बघू शकता. तर साबुदाणा आपला बनवून तयार आहे. सर्व करते मी आता. आणि तिखट मिरची घातल्यामुळे हा तिखट होतो. तर साबुदाण्याची खिचडी इथे दूध घालून तयार आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ही माझ्या जसं आम्ही करतो तशा पद्धतीने ही रेसिपी दाखवली आहे. तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूप छान टेस्ट लागते याची. तर साबुदाण्याची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की उपवासासाठी करू शकता किंवा कधी टिफिनमध्ये मुलांना पण देऊ शकता. तर साबुदाण्याची ही दूध घालून रेसिपी, बरेच जण म्हणतात दूध घातलं की दूध घालून कसं काय साबुदाणा होतो. तर तुम्ही आज बघू शकता हे दूध घालून मी तुम्हाला साबुदाणा करून दाखवलेला आहे. खूप छान होतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच छान रेसिपी पाहण्यासाठी मनीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एक पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.